ठीक आहे, आता सर्वसाधारणपणे आपण पोहोचलोय आणि आता मागे सांगितल्याप्रमाणे नेक्स्ट सेशन मध्ये आपण येऊया इतिहासाच्या प्रश्नांकडे येऊया. ठीक आहे, इतिहास असा विषय आहे की सर्वसाधारणपणे जर गमतीने बोलायला गेलं तर MPSC ची प्रत्येक नवीन अभ्यास करणारा मुलगा हा त्याचा विषयाचा अभ्यास इतिहासानेच करतो आणि तो करतच जातो आणि तो कधी संपत नाही. ठीक आहे, कारण इतिहास हा एवढा मोठा ब्रॉड विषय, किती केलं तर परीक्षेला गेल्यावर तर वाटतं की पूर्ण पेपर कधी सॉल्व्ह नाही करतात आणि हे कुठून पडलं म्हणजे आता. ठीक आहे, तर सर्वसाधारणपणे पण आता टॅकल तर करणं आहे कारण प्रश्नांची संख्या पण तेवढीच आहे. ठीक आहे, मग बघूया आपण की थोडं अनालिसिस केल्यानंतर आपल्याला अभ्यास करायला काही सोपं जात आहे का आणि आपण त्याच्या संदर्भात काही सिलेक्टिव्ह अभ्यास करू शकतो का. ठीक आहे, आणि तो करत असताना जर टाइम जास्त लागत असेल तर मग करायचं काय, कारण सर्वसाधारण इतिहासाला सुरुवातीला अभ्यास केला मी सांगितल्याप्रमाणे तो कधी संपत नाही. त्यामध्ये कधी कधी अख्खा महिना जातो, 2 महिने जातात, असंही होतं. नवीन नवीन मुलांचे तर पूर्ण हाल होतात, तो काय संपत नाही. आणि बरं, परीक्षेत तेवढा वेळ दिल्यावर पण सगळे प्रश्न सुटतील असंही होत नाही. येते लक्षामध्ये. ठीक आहे, म्हणून थोडंसं इतिहासाकडे आपण लक्ष देऊया. सर्वसाधारणपणे इतिहास जर म्हटलं तर मी त्याला 5 भागामध्ये डिवाइड करेन. एक आहे एन्शियंट इंडिया, एक आहे मिडवल म्हणजे प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, आणि ह्या दोघांचा कल्चरचा अँगल म्हणजे काय, सांस्कृतिक अँगल. त्याच्यानंतर मॉडर्न इंडिया म्हणजे आधुनिक भारत, बरोबर, म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूनंतरचा आधुनिक भारत. त्या आधुनिक भारताचे मी थोडे 2 पार्ट करीन. त्यातला एक असेल ज्याला मी म्हणेन की फ्रीडम स्ट्रगलचा, तो स्ट्रगलचा पार्ट होता, बरोबर आहे. दुसरा भाग मी काय करेन की तो सामाजिक सुधारणांचा पण एक काळ होता, कारण त्या काळामध्ये ह्या दोन्ही गोष्टी घडत होत्या. एका साईडला इंग्रजांशी लढाई देत होतो राजकीय स्वातंत्र्यासाठी, आणि एक त्या साईडला त्याच गोष्टीमुळे त्या एक जागृती झालेला एक सामाजिक संस्कृती किंवा सामाजिक लढा सुद्धा एक तयार होत होता, बरोबर आहे. त्याच्यामध्ये राजकीय सुधारणाही झाल्या त्या लढ्यामुळे आणि सामाजिक सुधारणाही झाल्या. त्यामुळे आधुनिक भारत घडत असताना जेव्हा या 2 गोष्टी घडतात त्यावेळी दोन्ही गोष्टींचा आपल्याला अभ्यास करणं, समान अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण त्या तेवढ्याच समान महत्वाच्या आहेत. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे हे 2 अँगल लक्षात ठेवा मॉडर्न इंडियाचा अभ्यास करताना. तिसरा पॉइंट मी सांगेन तुम्हाला की महाराष्ट्र भर द्यावा लागेल, पण किती भर हे ठरेल त्याच्या प्रश्नसंख्येवर, ते सांगतो मी तुम्हाला, पण महाराष्ट्र लक्षात ठेवा. आणि नंतर एक बघूया आपण वर्ल्ड म्हणजे जगाचा इतिहास. बरं, एवढं सगळं करणं गरजेचं आहे का, तर अनालिसिस सांगतं असं काही सगळं करण्याची गरज नाही. जर आपण प्रायोरिटी द्यायला गेलो तर प्रायोरिटी ही मॉडर्न इंडियाला सगळ्यात जास्त आहे. आलं लक्षामध्ये, मॉडर्न इंडिया ह्या कन्सेप्टला. त्याच्यामध्ये जे म्हणजे आधुनिक भारताला त्याच्यामध्ये जे 2 अँगल मी तुम्हाला सांगितले, एक सामाजिक लढा आणि एक राजकीय लढा, दोन्हीला इक्वल इम्पॉर्टन्स द्या आणि दोन्ही व्यवस्थितपणे अभ्यास करा, कारण ते दोन्ही तितकेच इम्पॉर्टंट आहे. फक्त MPSC म्हटलं की चला नुसते समाज सुधारक आणि समाज सुधारणा हा ट्रेंड गेला, त्याच्यामुळे आपल्याला राजकीय लढा त्यावेळेचा, ठीक आहे, आणि मग सामाजिक लढा, या दोन्ही लढ्याला सेम वेटेज देऊन अभ्यास करावा लागेल. ठीक आहे. एन्शियंट इंडिया आणि मिडवल इंडिया करताना थोडं तिथे होतं की एन्शियंट इंडिया कुठल्या अँगलने करायचं. तर सर्वसाधारणपणे मिडवल पेक्षा म्हणजे जर आपल्याला करायचं आहे एन्शियंट आणि मिडवल, ऑब्व्हियसली प्रश्नांची संख्या त्याची कमी आहे, एक 2-3 प्रश्न जास्तीत जास्त 1-4 प्रश्नापर्यंत त्याची मजल जाते, एक 4-5 कधी कधी 5 प्रश्नांपर्यंत पण जाऊ शकते. पण जर ती गेलीच तरी सुद्धा थोडा एन्शियंट मिडवलचा जो कल्चर म्हणजे एन्शियंट आणि मिडवल पैकी जर बघायचं गेलं तर एन्शियंट वर जास्त भर पडतो. मग म्हणजे पहिले मॉडर्न इंडिया, म्हणजे मी जर माझ्या अभ्यासाची दिशा ठरवायला गेलो तर मी पहिले मॉडर्न इंडियाला जास्त वेटेज देईन, नंतर मी एन्शियंट इंडियाला देईन, एन्शियंट इंडिया नंतर मी थोडंफार मिडवल इंडियाला देईन. त्याच्यामध्ये पण मध्ययुगीन भारतातल्या काही फक्त महत्वाच्या घडामोडी आणि महत्वाचे राजे आणि त्यांची ती संकल्पना, त्यांची जी रचना होती ती, ठीक आहे. पण एन्शियंट इंडियाच्या संदर्भामध्ये मी थोडाफार एन्शियंट इंडिया करताना थोडं कल्चरकडे देईन. मी थोडी काही पॉइंट फक्त मी तुम्हाला सांगतो. ऑब्व्हियसली आपल्याला बुद्ध परंपरा, जैनिझम करावं लागेल किंवा ते धर्म परंपरा एन्शियंट काळामध्ये आल्या, मध्ययुगीन काळात पण पुढे चालल्या, त्याही करायला लागतील. त्याच्यानंतर त्यावेळी जी सत्ता पद होती त्याला आपण महाजन पद वगैरे असं म्हणू, तर ती जी रचना होती ती त्या काळातली माहित पाहिजे. ऑब्व्हियसली हिंदू संस्कृतीचा बारीक गोष्टी माहित पाहिजेत, पण त्याच्यासाठी पूर्ण वेळ घालवायचा का तर नाही. तुमच्याकडे जे एक ऑथेंटिक रिसोर्स असेल इतिहासाच्या संदर्भामध्ये तर तो वापरा, कारण एक असा रिसोर्स नाहीये खरं सांगायचं तर. ठीक आहे, काही पुस्तकं आहेत मी तुम्हाला रिकमेंडेशन करीन त्या, पण त्याच्या व्यतिरिक्त जे इतिहासामध्ये स्पेशल अभ्यास करणारी तुमचे सर असतील किंवा टीचर्स असतील
किंवा तुम्हाला असतील तर ते त्यांना सुद्धा तेवढं म्हणजे ठीक आहे, तुम्ही विचारू शकता त्यांना सुद्धा, कारण हा खरोखरच ब्रॉड विषय आहे. पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगितलं की बुद्ध जैन आले करायला हवेत, सिंधू प्रश्न पडणारच आहे, बरोबर. सिंधू संस्कृतीचा वापर करताना जर इंटरनेटचा जरी वापर केला तरी हरकत नाही, करा. सिंधू संस्कृतीबद्दल थोडंसं माहिती करून घ्या, ठीक आहे, कारण त्याच्यावरती कंटिन्युअसली दरवर्षी प्रश्न असतात, म्हणजे असतात, त्या वेगवेगळ्या पद्धतीने ते विचारले जातात, ठीक आहे. त्याच्यानंतर साहित्याकडे लक्ष द्या, म्हणजे संगम साहित्य वगैरे होतंय, तुम्ही जर ऐकलं असेल ते नाव, तर ते त्याच्या संदर्भामध्ये, आर्किटेक्चरच्या संदर्भामध्ये की ते कुठल्या शैलीचं आर्किटेक्चर वगैरे होतं, बरोबर आहे. म्हणजे जर एन्शंट करत असताना आपल्याला कळतं की त्यावेळेच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासावरती, रचनेवरती, सामाजिक रचना, सांस्कृतिक रचना, ह्याच्यावरती जास्त प्रश्न आहे, आलं लक्षामध्ये एन्शंटच्या ह्याच्याकडे, ठीक आहे. मिडवल थोडं कमी आहे, पण तरी सुद्धा जे महत्वाचे मध्ययुगीन काळातले जे राजे होते किंवा त्यांची जी कामं आहेत किंवा त्यांच्या ज्या महत्वाच्या ज्या रचना होत्या, त्यांच्या ज्या काय म्हणतात एक सिस्टम होती जी जास्त मजबूत असेल, थोडं ते बघून घ्या, ठीक आहे. पण मॉडर्न इंडियाकडे सगळ्यात जास्त लक्ष द्या, ठीक आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे काय कराल की आता ह्यासाठी जर अभ्यास करायचा असेल, मी सांगितलं की तुम्ही असा महिना की चला या 10 दिवसात इतिहास संपूया, तर मला नाही वाटत की तो इतिहास असा संपणारा विषय आहे. तर माझं एक रिकमेंडेशन तुम्हाला असं असेल की इतिहासाला वेटेज बरेच आहे. तर आपण बघा, तुम्ही वेटेज जर आपण बघायला गेलो तर इतिहासाला साधारणपणे 2013ला 18च्या आसपास प्रश्न येतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर 14 प्रश्न आले 2014ला, 18 प्रश्न आले 2015ला, 2016ला 21 प्रश्न आले, 2017ला मागच्या वेळेला साधारण 15 प्रश्न होते. 2017चं जर बघितलं तर तुम्हाला कळेल की एन्शंट आणि मॉडर्नवर जास्त भर आहे, एन्शंट इंडिया आणि मॉडर्न इंडिया. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र इतिहासावरती 1-2 प्रश्न तरी असतोच, ठीक आहे. त्याच्यामुळे म्हणजे अगदीच महाराष्ट्राला 15-20 दिवस दिले, महाराष्ट्र इतिहास का घेऊन बसला असं काही करू नका, कारण वेटेज 1-2 मार्काचं आहे. पण त्यातल्या त्यात जर तुम्हाला 11वीच्या शाळेचं पुस्तक वाचता आलं तर त्याच्यात जेवढा महाराष्ट्र कव्हर होईल तेवढा ठीक आहे, कारण 11वीच्या शाळेचं पुस्तक हे MPSCच्या प्रीच्या मानाने खूप जरा फायदेशीर ठरतंय आणि ठरणार आहे. तर थोडं त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, तर थोडंसं ते वाचायला वेळ काढा आणि ते व्यवस्थित वाचा बाकीच्या मोठ्या पुस्तकांबरोबर, पण त्याला दुर्लक्षित करू नका, येते लक्षात, ठीक आहे. आता 15, आता मी असं नाही सांगणार की इथे ट्रेन तुम्हाला कमी जाताना दिसतो त्यामुळे पुढल्या वर्षी 15 आणि 14 विचारतील. साधारणपणे जर त्यांनी ठरवलं तर 15च्या पुढे जाऊ शकतात ते. म्हणजे मी सांगतो तुम्हाला की 18 तुम्ही ऍव्हरेज पकडा, जर अभ्यासाला वेटेज, अभ्यास करत असताना जर वेटेज पकडायचं असेल इतिहासाचं, तर मी रिकमेंड करेन की तुम्ही 18चं वेटेज पकडूनच चाला इतिहासाला. त्याच्यामध्ये मॉडर्न, त्याच्या जर जास्त कन्सेप्च्युअल करायला, अजून अनालिसिस करायला गेलो तर एक 10 ते 11 प्रश्न मॉडर्न इंडियावरती पकडा, तेवढा अभ्यास करा की 10-11 प्रश्न कमी आले तर ठीक आहे, पण 10-11 प्रश्नाचा वेटेज पकडूनच तुम्ही मॉडर्न इंडियाचा अभ्यास करा, आलं लक्षात. त्याच्यानंतर मग दुसरं वेटेज द्या तुम्ही एन्शंट इंडियाला, कळलं. त्याच्यामधला जो कल्चरचा भाग आहे, म्हणजे मी तुम्हाला महत्वाचे पॉईंट सांगितले त्याच्याकडे लक्ष द्या, ठीक आहे. आणि एकदा स्वतः सुद्धा प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस करा, ठीक आहे. म्हणजे निदान प्रश्न तरी अनालिसिस करा की बाबा कसे प्रश्न पडतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग तुम्ही मिडवल इंडिया आणि महाराष्ट्राकडे आलात तरी चालेल. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की जेवढं तुम्हाला 11वीच्या पुस्तकामध्ये, 11वीचं शाळेचं पुस्तक असताना जेवढा इतिहास कव्हर होईल ना, मला वाटतं त्याच्यामध्ये पण तुम्हाला बऱ्यापैकी एन्शंट, मिडवल आणि महाराष्ट्र इतिहास मिळून जाईल. त्यामुळे जास्त महाराष्ट्राला असं 10-12 दिवसाचा वाचलं वगैरे असं काही करू नका, कारण MPSC म्हटलं की नवीन मुलं काय करतात, त्यांना वाटतं महाराष्ट्रच सगळ्यात जास्त येईल काय, तर तसं करू नका, ठीक आहे. आता ह्याचं मी सांगितलं की हिस्ट्रीचं वाचन जेवढं करावं तेवढं कमी पडतं आणि प्रश्न पडतीलच सगळे असंही नाही. मग आता आपण ते कसं, बरोबर सोडावं का, आता सोडून चालणार नाही. मग आपण काय करूया की साधारणपणे एक बघा, तुम्हाला जमलं तर बघा, पण तो इफेक्टिव्ह फॉर्म्युला ठरलाय, जे म्हणजे ज्यांच्या मुलांनी परीक्षा दिल्या त्यांचे रिझल्ट आले, त्यांनी ते हे केलं की हा ह्याच्यामुळे आम्हाला फायदा झाला. ते म्हणजे त्यांना एक सांगितलं की रोज रात्री झोपताना 1 तास काढा किंवा अर्धा तास काढा, काही काढा, 1 तास काढा आणि ते तुम्ही संपवत जा. असं म्हणजे इतिहासाला स्पेशली 15 दिवस दिले असं काही करू नका, कारण तो असा संपत नाही आणि मग तो 20-25 दिवस झाले की आपण त्यामध्ये स्टॅग्नन्सी येत जाते आणि आपण थांबतो, आणि हा अनुभव आहे चांगला. त्याच्यामुळे एक काम करा ना, तुम्ही रात्री झोपताना असा किंवा मधल्या वेळामध्ये तुम्हाला जो टाइम तुम्हाला बोरिंग वाटतो किंवा तुम्हाला जो कम्फर्टेबल वाटतो किंवा तुमच्या मतानुसार, पण रोज तो करा थोडा थोडा वेळ. आणि स्टँडर्ड बुक्सच वापरा. म्हणजे मी तुम्हाला रिकमेंडेशन करेन की आता तशी खूप सारी पुस्तकं आहेत, पण स्टँडर्ड पुस्तक सांगेन तर एक
स्पेक्ट्रम वाचा, म्हणजे राजीव अय्यरांचं पुस्तक आहे स्पेक्ट्रम. साधारण UPSC ची मुलं ते वापरत असतात, पण वापरा MPSC ला, नुकसान नाही होणार तुमचं काही. त्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रगलचा जो भाग आहे तो चांगला होऊन जाईल त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि नंतर दुसरं पुस्तक मी रिकमेंड करेन, ग्रोवर. प्रत्येक जण वाचतोच, म्हणजे ते MPSC ला बऱ्याच वेळेला असं सांगितलं होतं की त्यातून प्रश्न आलेत, आणि मी बी अनुभव केला की आहेत त्यात, म्हणजे ते बऱ्यापैकी कव्हर करतं ग्रोवरचं पुस्तक. तर ग्रोवरचं पुस्तक. आणि तिसरं मी सांगेन बिपिनचंद्र, पण मी सांगितलं की खूप मोठा आवाका आहे तो, पण मी प्रायोरिटी दिली तसं वाचा. ग्रोवरला तुम्ही प्रायोरिटी द्या आणि स्पेक्ट्रमला थोडी प्रायोरिटी द्या जमलं तर. आणि तिसरं म्हणजे मी काय सांगितलं, जमलं तर बिपिनचंद्र, ठीक आहे. हे असं सिक्वेन्स ठेवा, एकत्र घ्यायला बसू नका, अख्खा दिवस निघून जाईल. आणि 11वीचं पुस्तक हे वाचा. ह्याच्या व्यतिरिक्त जर मला काही चांगल्या पुस्तकं सापडली किंवा मला जर असं वाटलं की ह्या पुस्तक वाचणं गरजेचं आहे, तर नक्की मी त्या संदर्भात तुम्हाला कळवेन, ठीक आहे. तर आत्ता इतिहासा संदर्भात जेवढं मी सांगितलं तेवढं समजलं, तेवढं फक्त ध्यानात घ्या. प्रश्न सोडवा, त्या प्रश्नांना समजून घ्या आणि मग ठरवा की जे आपण वाचतोय ते तेवढं सफिशियंट आहे का. आणि असेल तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे हट्ट पकडू नका की 18च्या 18 प्रश्न माझ्या बरोबर आले पाहिजे. तसं होणार नाही, तसं पॉसिबल नाही, त्याची गरजही नाहीये. ज्यावेळी मी तुम्हाला एक स्ट्रॅटेजीचं जेव्हा लेक्चर घेईन त्यावेळेला सांगेन की 18च्या 18 प्रश्न याची गरज नाही, किंवा ते एकही सेक्शन असं नाही की त्याचे प्रश्न पडले पाहिजेत, हे तर लक्षात. त्यामुळे मॅक्झिमम म्हणजे 50% अभाव जरी तुमचे आले, म्हणजे 18पैकी 10, 11, 12 जरी तुमच्या बरोबर येतात, बाकीचे नाही येतात, दॅट्स फाईन. अगदी हट्ट धरू नका. पण हे कळणार कधी तुम्हाला, तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवा, ठीक आहे. तर पुन्हा भर प्रश्नांवरच असेल. इतिहास संदर्भात ते करा, आणि मी सांगितलेली स्ट्रॅटेजी थोडी अनुभव करून बघा इतिहास संदर्भामध्ये, की रोज थोडं फायदा होईल, ठीक आहे. आणि पुढच्या सेशनमध्ये आपण भेटूया सामान्य ज्ञान. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल आणि आमच्या टीमचा हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. थँक्यू.